श्री सद्गुरु समर्था श्रीज्ञानदेवा एकनाथा श्री तुकारामा सकलसन्ता भावे वन्दितो शरणा नमन मन श्रीरामचन्द्रास कुञ्जविहारी विहारी गोपाल कृष्णास समस्त देवी देवतास प्रसन्न भावे दयाघना अमुचा देश हिन्दुस्थान हूतात तेजस्वी संपन्न परिदुल्डवे विभाजन झाले भारत मातेचे पुन्हा नव्हे भावे फाळणी यास्तव जागृत हिंदुनी भावे चित्त भणोनी संतांसे तळमळे बहुसङ्ख्य हिन्दु वसताना का वाट्या साली दैना याचा विचार हिन्दुना नित्य करावा लागेल याचे महत्वाचे कारण मतदाना विषय उदासीन होताला हिन्दू म्हणून राजकर्त्यास महत्त्ववाटेना म्हणून हिंदू नो उठा आता हाक मारिते भारत माता खंडित न हो दक्षता याची घ्यावी हिंदू नो कुलवर्ण आ जात ठेवा आपुल्या घरात द्वेष पसरता जाती जातीत घात देशाचा होईल जो पाहिल हिंदूहित त्या आपुले मत उदासीन मत मतदानात भाग अवश्य घ्यावा इथ म्हणे भारत माता मतदान तुम्ही करिता संतोष माझिया चित्ता तेने बहुत होई कृष्ण करी प्रार्थना घट्ट सद्गुरु सद्गुरुचरणा बुद्धि द्यावी हिंदूना मतदान करण्याची मतदान करण्याची मतदान करण्याची मत ओ